मी आज तुमच्या समोर माझी एक फेवरेट डिश घेऊन आली आहे. फेवरेट तर आहेच पण प्रसिद्ध सुद्धा आहे. ती म्हणजे मालवणी फिश करी. मी शेफ मानसी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा रुचकर मेजवानीमध्ये स्वागत करते आणि आता आपण बघूया मालवणी फिश करी. सुरुवात करूया. फिश करीसाठी लागणारं साहित्य आपण अगोदर बघून घेऊया आणि त्याला मिक्सरमधून बारीक करून घेऊया. मी इथे मिक्सरचं पॉट काढून घेते अगोदर. त्यामध्ये आपण घालणार आहोत कांदा. आता आपण यामध्ये एक टोमॅटो घालूया. त्यानंतर इथे मी ओल्या नारळाचा खीस घेतलाय 1 वाटी, तो सुद्धा आपण यामध्ये घालणार आहोत. 4 ते 5 लाल सुक्या मिरच्या. आता आपण यामध्ये हिरवं वाटण घालणार आहोत. यामध्ये मी कोथिंबीर घेतली आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच अद्रकाचा तुकडा, तो आता आपण यामध्ये घालूया वाटण. त्यानंतर आपण इथे 1 ते 1.5 चमचा धने पावडर टाकतोय आणि 1 टीस्पून आपण इथे जिरं घेतोय. आता आपण याला बारीक वाटून घेऊया. आता एकदा आपण चेक करून घेऊया. थोडं पाणी आपण यामध्ये ऍड करणार आहोत आणि पुन्हा एकदा आपण मिक्सर फिरवून घेऊया. आता आपण एकदा बघून घेऊया. वा, मस्त बारीक अशी पेस्ट तयार झाली आहे. वाटण मस्त बारीक झालंय. आता आपण ग्रेव्हीकडे वळूया. गॅस ऑन करून घेते आणि त्यामध्ये आपण तेल घालूया. इथे मी 3 ते 4 चमचे तेल घेतले आहे. तेल जोपर्यंत गरम होते तोपर्यंत मी इथे फिश कोणती घेतली आहे ते सांगते. इथे मी रोहू फिश घेतली आहे, अर्धा किलो आहे. रोहू फिश मी यासाठी घेतली की मी नागपूरची आहे आणि नागपूरला खाऱ्या पाण्याचे मासे जरा कमीच भेटतात, म्हणून मी रोहू फिश घेतली आहे. तेल आता छान गरम झालंय. आपण त्यामध्ये कांदा टाकूया. कांद्याला आपल्याला छान गुलाबी रंगावर परतायचंय. कांदा आता आपला छान परतून झालाय. त्यामध्ये आता आपण आपला जो मसाला आपण बारीक केला होता तो घालूया. याला पण आपल्याला छान परतून घ्यायचंय. आता याच वेळेस आपल्याला बाकीचे मसाले घालायचे. थोडी हळदी घालूया. लाल तिखट मी इथे 1 ते 1.5 चमचा घेते. आपण अगोदरच यामध्ये 4 ते 5 लाल सुक्या मिरच्या घातल्या होत्या. आता आपण यामध्ये गरम मसाला घालूया, अर्धा चमचा, आणि छान मिक्स करून घेऊया. इथे जी मी फिश घेतली आहे ना, त्या फिशला मी अगोदर यामध्ये हळद, तिखट, लिंबू लावून मॅरिनेट करून घेतलं होतं. तीच फिश आता आपण या मसाल्यामध्ये घालूया. मसाला छान परतून झालाय. छान मिक्स करून घेऊया. पीसेस आता यामध्ये छान परतून झालेत. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालूया. आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालणार आहोत आणि कोकम इथे मी 5 ते 6 घेतलेत. आणि आता आपल्याला 10 मिनिटं याला शिजू द्यायचंय झाकण ठेवून. मी झाकण ठेवते. 10 मिनिटं वाट बघूया. दहा मिनिटं झालेत. आता आपण एकदा उघडून बघूया. वा, फिश पण छान शिजली आहे. मी गॅस बंद करते आणि सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. कढईमध्ये आता आपण काढून घेतलंय. आता त्यावर आपण थोडी कोथिंबीर घालूया आणि इथे तयार आहे मालवणी फिश करी. एकदा नक्की करून बघा आणि मला कळवा कसं झालंय. आणि अशाच छान वेगवेगळ्या रेसिपीजसाठी बघत राहा रुचकर मेजवानी.